ही लावू का ते का लगी लावू का ते नाही लावतो लगी लावतो तू साधारण लावतो तो लगी लाव कुट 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 लाव कुट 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 त्याच्यावर लाव द्या ना बरोबर होता बरोबर ही म्युझिक चांगली आहे हीच म्युझिक ही भारी आहे तू कॅमेरा घेऊन बंदच केले ही जाऊच्या उद्या जाताना आपण हे करतो ना त्या तेव्हाच घेऊया आता गवळ नाही घेऊन येतो पटापट गवळ म्हणत राहू नको रे तेवढी नाही ना ते पुढचे सगळ्यांचे बसलेले आहेत ते मनाची गरज नाही आज मथुरेचा बाजार आहे त्या मथुरे बाजारी जायचं आहे आपल्या सोबत ऐक आता आधी त्यांचा पूर्ण होऊन दे मग तू पूर्ण बोल मध्ये मध्ये सांगत बसणार ना तर उपयोग नाही लांब हवे अगदी तर शॉर्टकट नव्हता नुसता पटापट बोललो थोडाफार असं काहीतरी बाळ आपल्याला मथुरे बाजार बोलत सांगा दिनी काय सांग ना तुझा बाजार आहे माझ्यासोबत कोणतरी मैत्रीण शोधली पाहिजे किंवा असं म्हणायला काहीतरी पुढे वाक्य जोडून काहीतरी त्या सांगा आधी काहीतरी वाक्य म्हणजे तुझ्या भाषेत बोला तुझी भाषा काय आज मथुरेचा बाजार आहे होय तेव्हा मथुरेच्या बाजारही दही दूध तूप लोणी घेऊन जायला पाहिजे शाबास हा तेव्हा माझ्यासोबत कोणा गण्या की मावशी बाईला घेतलं पाहिजे शाबास हा शाबास ठीक आहे कोणतरी सोबत मोठा माणूस पाहिजे ना तेव्हा मावशी बाईला घेतलं पाहिजे अगं ए मावशी बाई काय म्हणते गोरी अगं आज मथुरेचा बाजार आहे तेव्हा दही दूध तूप लोणी घेऊन विकायला जायचंय तेव्हा आमच्या सोबत कोणी मोठं माणूस नाहीये तेव्हा तू येशील का येते शाबास बघ बघ मावशी बघ मावशीवरच सगळं गेलं चला की गवळणी चला ग दही दूध तूप लोणी घेऊया दही घेणार आता मी दूध तू काय घेणार असं विचारू मी दही घेतो जोक झाला मी तूप घेते चल घेतोच अरे पेंद्या कोई रवलो तो को अरे पेंद्या
फोन घेतलं येतोय काय म्हणतो काय म्हणतो बरोबर. काय म्हणतो देवा काय म्हणतो अरे मी घोग्यात बोलतो नाही नाही बोल बोल हॅलो हॅलो कृष्णाला जाऊन हा हा ती हा म्युझिक मारतो फोन रिंग ती तेव्हा तो उचलतो तेव्हा तिची entry. तीच तीच अरे बापरे. मग ती हॅलो मी बाबूराव बोलते काहीतरी तशातली येऊन दे निघून जाऊचा. म्हणजे ती जरा मध्ये पॅच मिळत तो रिंग वाजण्याचं पण हा पॅच तो तू इलाच केला तुम्हाला तू येऊ काय अरे देव जाय हात ना जेव्हा हात ना तो अरे माका ऐकू दे ना म्हणून मी त्याला तेव्हा आणतो. तुका बोलावून अरे, घ्या. अरे तुझ्या मी काय बोलते लक्षात येत ए, नाही. या गाणं घेत आता तुझा जो गाणा नाही हे कृष्णाचा ता घे. गवळी जाती बाजारचा तुका समजावून सांगत जाते नाही माका सांगत नाही तू मग आमका सांगत मग जा, एका तुझ्या सांगायचं. मित्रांका बरोबर आहे. मग चालेल, जाऊ. आधी फोन लावू नको रे काय काम आहे म्हणून सांगतो ना. नाही, नाही, नाही. ए, पंपी तू काय काम आहे म्हणून सांगता ना तेव्हाच गाणं घेऊ काय बरोबर ना हो. एकट्याला जमणारा नाही पण माझा मित्र आहे लंगडो एका वेळी हाक म्हणून बघतोय इलो ना तर मग आता मी बघतोय बरं बरं चालेल तू काय ते कामगिरी पार हो, पाड हो. मी येतो आता देखा काय दाखव आता तू फोन लावतो आता फोनची म्युझिक एक रवान द्या पेंद्या रे, पेंद्या रे. तेवढाच घेतो पुरा कशाला मिस कॉल मारतोस अरे पेंद्या होय अरे कशाला मिस कॉल मारतोस सारखा नाही खरं भाषा मालवून घेऊ मालवण जाऊचा अरे कशाक सारखो मिस कॉल मारतोस माका सांग तू अरे कामिला मोठा लंगडत ये आता ती नको त्याला माहिती आहे. अरे मोठा एक कामिला हा काय सांगले यांचा बरा जायला केलं हा दही दूध का खाण्या नामका करा खाऊ चांगल्या ना हो दुकान माका त्यांना अडवायचे होऊन सांगण्या पाठवायचे नाही पुढे गवळणी किती आहेत? 16-17 तू मेल एवढे आपल्या गाड्यावर झेपणार हजार झेपती रोड अडावे ना बाकीचं जात नाही तिकडे पुढे असा म्हणतो हो चल मग करूया तेवढा काम पण नक्की खाऊ काय भरपूर हा, देते देते ना? भरपूर तर हा मग ठीक आहे चल हा? बरेच दिवस 20-25 दिवस का खाल्ला नाही काय होय होय तू अंग मेल असतो दुपारी एवढं भात काढलं 3 वेळा भात घेतल्या ना आणि उपाशी आहे म्हणता तुका काय नको हा ठीक आहे तू ठीक मेला आहे उपाशी हो झाली. म्हणून त्यासाठी मी सांग सोय करतोय हा ठीक आहे ठीक आहे हा एवढे ओय! हे कसं ढेपते बघते हे कोण या कोण रे मावशी बाई आहे हे कोणते ढेप दिसतंय ढेप ह्याका चरबीला अशी वाटतं ना उद्या करतो ढेप कसली ढेप कसली आहे कडक आहे आडा का ऐकवा घेत कान फुटले की काय हो? अरे ह्या का आडा मी तुला मी त्याचा आडा ऐकवा घेत ना हय आम्ही आडवी आहोत हा. हय काय केलं तुला माहिती या मला ना रेंज नाही रेंज रेंज नाही हा? अरे का रेंज नाही या रेंज वर त्यांनी अडवता आता त्याका तर ह्या काय बघ ए बाबू त्या गाण्यावर दिलती करा चला गवळण चला मग हा हा त्या गाण्यावर त्याच्यानंतर आता गाणं संपला की तुम्ही अडवायचे नाही. हा असा करा मग
तेच आहे. आईला. आईला. हे गोळ्या गेल्या. बसा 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 आलात ते बसा जरा बसता हे बसता. घालायला नको. ए, अरे हान्याने काय हानी इकडे आपले ह्या घर आहे हे घालायला बसा. काय करणार आम्ही नको डायरेक्ट हे इकडे गाल गाल लवकर मेल्या मेल्या. हे गाल गाल लवकर मेल्या मेल्या. याच्यावर ऍक्टिंग होई आहे तुमची. मारणार त्यांना मारू शकते या गाणं म्हटलं नाही तरी चालू आहे ऍक्शन होई आहे फक्त. मारणार आहे का या गाणं चालू राहू दे. अरे झालंय काय तुला माका नको करायचंय मका नको मका नको नाही नाही लक्ष वगैरे द्यायचोच ना तिने हात लावले ना हे किती बाई काय? कोणी आहे कोणी आहे? नाही किती मारू नको. नंतर माका हात लावू घ्याय आता मी दोघांना हात लावू घ्याय अरे लंगड्या अरे बाबा गवळणीना सोडून नाही तुमचं हे रडणं ऐकून मी धावत आलोय तुम्हाला बघायला होता ह्याच्या आधी मेली अरे 2 दिवस जेवू नाही म्हणून मरता रडता ही साले कसली गेली आहे अरे पण अरे जो बरोबर ही मला आलेला. सालं कसली गेली तुझ्या अंगाची अरे काजीत गेलेले काजीत गेली ती अरे देवा हे का गवळणी वडीत झाडीत वडील का? काढले याचा तांबडा वडून ह्याच्या पोटानं पाहिजे गेले. आणि तुझं काय ह्याच्या पोटा पाहिजे त्यांनी आता व्हायचा याला घाला. उत्स्फूर्त म्हणायचं वैता उत्स्फूर्त लाईव्ह केल्यानं वाटतं प्रत्येकातल्या नाही नाही त्याचा लाईव्ह केलेला बघ बाबू याच्यावर ऍक्टिंग होई आहे तुमची. मारणार त्यांना मारू शकते